नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मालवणी पद्धतीने काळ्या वाटाण्याची आमटी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. आपण हे 1 वाटी काळे वाटाणे घेतले आहेत. हे वाटाणे आपण व्यवस्थित धुवून भिजत घालणार आहोत. आपण हे वाटाणे धुवून घेतले आहेत. यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालू आणि हे वाटाणे रात्रभर भिजत ठेवू. आपण पाहू शकतो आपले वाटाणे छानपैकी भिजले आहेत. आता हे वाटाणे आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. सोबत 1 बटाटा, 2 ग्लास पाणी आणि 1 लहान चमचा तेल घालून आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. वाटाणे शिजेपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊ. सर्वात आधी आपण कढईमध्ये किसलेलं ओलं खोबरं भाजून घेऊ. खोबरं भाजून झालं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि कढईत कांदा भाजायला घेऊ. अगदी थोडं तेल, चार ते 5 लसूण पाकळ्या, 1 इंच ठेचलेलं आलं, आत्ता आपण यामध्ये 4 लवंग, 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 1 लहान चमचा काळी मिरी, 1 चमचा धणे आणि 1 लहान चमचा जिरे घालून व्यवस्थित भाजून घेऊ. हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता यामध्ये आपण अगोदर भाजलेलं खोबरं घालून मिक्स करू आणि हे थंड होऊ देऊ. थंड झाल्यावर आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात अगदी बारीक वाटून घेणार आहोत. कुकर थंड झाला आहे. यातले वाटाणे देखील व्यवस्थित शिजले आहेत. आता आपण यातले वाटाणे एका भांड्यात काढून घेऊ. हे वाटाणे आपण नंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं जाडसरच वाटून घेणार आहोत. एका कढईत तेल गरम करून घेऊ. यामध्ये 1 तमालपत्र घालू, 1 बारीक चिरलेला कांदा, कढीपत्त्याची पानं, 1 लहान चमचा हिंग, एक बारीक चिरलेला टोमॅटो, यावर अगदी अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवू. एक लहान चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, आणि वाटण.
यावर अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवू. आत्ता आपण मिक्सरमध्ये जे वाटाणे वाटले होते ते यात घालू. त्याने आमटीला घट्टपणा आणि चांगली चव येते. शिजवलेले काळे वाटाणे व्यवस्थित परतून घेऊ. एक वाटी पाणी, चवीनुसार मीठ घालून यावर झाकण ठेवू. आपण पाहू शकतो कशी छानपैकी उकळी आली आहे आणि आपली काळ्या वाटाण्याची आमटी रेडी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.